नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेक्निकल शाम यूट्यूब चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की मित्रांनो, आपले 1K सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत। तर मित्रांनो, तुमच्या मनापासून धन्यवाद मित्रांनो। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो एडिटर स्पेशल व्हॉट्सअप स्टेटस एडिटिंगवरती झालेला आहे। तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो आपण आपल्या अलाइट मोशन ॲपमधून एडिट करणार आहोत। जर तुमच्याकडे अलाइट मोशन नसेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथून अलाइट मोशन तसं डेली मटेरियलसुद्धा मिळून जातील। तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा। तर चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात। अरे नहीं मैडम, भाड़ में गया प्यार व्यार, ये लव के कैरेक्टर में अपन सूट नहीं करता है।